कुठं जायचं आतमध्ये? कृषिकाने त्रास दिलेला दिसतंय मम्मीला. कुठे गेलो तू फिरायला? झाली त्यांची तयारी सूर्यरावांकडे. काय हे आमच्या घरासमोरचं अंगण. यात खूप फळझाडं आहेत. सागवनाचं आहे, पेरू, चिक्कू, फणस आणि आंब्याचं पण झाड आहे. हा प्रणालीचा लग्नानंतरचा पहिला बोपसा ही कोकणातली पद्धत असते लग्नानंतरची. हे काहीतरी 5 फुप्पं वगैरे असं काहीतरी असतं. मला पण जास्त काही माहीत नाही याबद्दल. प्रणालीच्या वजनापेक्षा जास्त वजन दिलंय तिला उचलायला. नाही तर कुठला आमचा आता एक कमी घे. चल एक गौरी जवळ जाय. अगं पडत असा खाली आता जाय ना. डोक्यावर द्या ना, मला नाही जमणार चालायला. तुम्ही सोडा आता. हा आलं. काय रे सुट्टी? 2 दिवस सुट्टी. ऐकलात काय? आवाज नाही दिलात मला काल नाचायला. खाली नाचत होत्या. मामा कधी आवाज आहे माझी चप्पल घालाल. नीट उतर खाली. त्या हलता कामा नाही. किरण घेतला तरी चालतो. त्याचं 100 पोयल कमी. आता कमी. डोक्यात पदर घ्या ते. बसायला सोडून पाठवून पाठवून नारळ नाही पडता कामा नाही. काय मारूचा हसते. राजाचा डोक्याला आई एकच पिसानी भरायची आहे ना? आई एकच पिसानी भरायची आहे ना? 2 का? अगं ती बांधायला ती बांधायला नको. ठेवायची काय गेलं तरी चालते. काय करते? बस झालं. ते कवर निरंजन उचला आधी. हे किती वाजता येऊ? कोण आहे? कोण आहे? अरे वा कोण आहे रे? हाव दादू आला. नाच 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 गाणं बोल. आज आमच्याकडे चुलीवरचं चिकन बनत आहे. चुलीवरचं चिकन इकडे आल्यावरच भेटतं खायला.
लसूण आणि तेजपत्ता टाकून तो परतून घेतलाय तेलावरती. काकी चूल जरा फास्ट करते लवकर शिजण्यासाठी. कोकणी मसाला आणि हळद मिक्स केले, ते नीट मिक्स करून घेतलंय. एका साईडला काकी कलेजी पोटा बनवते आणि इकडे एका साईडला प्रणालीची वडे बनवायची तयारी चाललेत, चिकन वडे. आपण पीठ मळला मम्मी, हे होत नाही. कपडा ते कपडा पण पीठच नाही धरत आहे त्याला. मग अशी एक वडा कोणी गेलेला मग? कुठला कोकण? काकी कशावर केलेले? अगं तू केतन त्याला तिला पण हिच्याकडे ती उकडे. वडा झालाय. पाणी टाकू दे जरा. हे टाकतं. हे बघ. काय झालं? थांब थांब. पीठ ना जरा हे नाही म्हणलं. हा ये अभ्या. काळे वडे. काय असं काय झालंय? ते पीठच कसं आहे मला वाटतं. नाही हो, पीठ तसं आहे ते जास्त. मला वाटतं मेथी बिथी जास्त झाली. इकडे बघा. हे आपलं कलेची फ्राय. हे काकींनी केलंय. हा, हे काकीने केलंय. माझ्या बायकोने काय नाही केलंय. पलटी मला. फुगला मला वडा फुगला. वड्याचं पिठावर फरक आहे नाही, काळा काळा पीठ आहे. फुगला माझा वडा. असेच फुगुटी, असेच फुगुटी. तू कशी फुगायचं? मी नाही फुगणार. नाक फुगून दाखव. हे काय रे, सांग ना. वडे नको फुगू, नाक फुगून दाखव. लपून ना. करून देते ना, फुगलास ना. होय, कुठं जायचं आतमध्ये? बस झाले. आता चाललोय आम्ही नदीवरती आंघोळ करायला. खोपरूचा हा एक फायदा, पाण्याखालचे व्हिडिओ शूट करायला भेटतात. पाणी एकदम क्लिअर दिसतंय, मासे पण दिसतात त्यामध्ये. गावी येऊन तुम्ही नदीवरची आंघोळ, त्यानंतर चुलीवरचं जेवण, खेकडे पकडणे, मासे पकडणे आणि ते खाणे, ही मजा जर घेतली नाहीत तर तुम्ही काहीच नाहीत केलं गावाला येऊन. मोठा मासा.
भैया पुढे ये. ये दाव्या कुठे गेला? पाऊस पडायला लागलाय. आम्ही चाललोय खाली नेटच्या शोधात. खाली रेंज आली तर ठीक आहे, एक व्हिडिओ अपलोड करायची होती. पण मध्ये झालाय पाऊस, त्यात आम्हाला लय हाऊस. नाही पाण्यातलंच आहे.